Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रांजली तुमचं प्रांजल्स ब्युटी चॅनलमध्ये स्वागत करते। मी स्वतः एक ब्युटिशियन आहे। तुम्हाला मी नेहमीच हेल्थ रिलेटेड, ब्युटी रिलेटेड टिप्स सांगत असते, ज्या तुम्ही फॉलो करता, मला कमेंट करता, त्यानंतर मला पर्सनली सुद्धा येऊन विचारता। त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही मला जो सपोर्ट केला त्याबद्दल सुद्धा खूप धन्यवाद तुमचे। म्हणजे 98 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत। तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मी खूप ऋणी आहे तुमची। चला तर मग तुमची जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या विषयाकडे वळूया। प्रत्येकजणच डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत आपण सुंदर कसे दिसता येईल यासाठी खूप धडपड करत असतात, तसेच कष्ट घेत असतात, परंतु वेळेअभावी किंवा काही जणांना पार्लरमध्ये जाणं होत नाही। त्यामुळे त्यांच्यासाठी मी काही घरगुती टिप्स घेऊन आलेली आहे की घरात राहून आपल्याला सुंदर कसे दिसता येते। जर तुमच्या चेहऱ्यावरती डागधब्बे असतील किंवा तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही ही चिंताच विसरा की आपल्याला सुद्धा काळं धब्बे पडलेले आहेत किंवा पिंपल्सचे डाग आहेत। ते आपण ह्याच्यातून व्हिडिओमधून बघणार आहोत की आपण ते कसे रिमूव्ह करू शकतो। ॲलोवेरा ही खूप गुणकारी आहे। त्याचे चेहऱ्यावरती किंवा हेल्थवरती खूप चांगला त्याचा इफेक्ट होतो। पहिला आहे टॅन रिमूव्हल फेस पॅक। चेहरा टॅन होणे हे आजकाल खूप नॅचरल झालेलं आहे। टॅनिंगमुळे आपल्या त्वचेचे सौंदर्य पूर्णतः नाहीसे झालेले आहे। त्यावर मात करण्यासाठी 1 ते 2 चमचे ॲलोवेरा जेल व लिंबाचा रस मिक्स करून चेहऱ्यावर व गळ्यावर पूर्णतः गोलाकार लावावा। 15 मिनिटांनंतर कोमट पाण्याने धुवून टाका। असे केल्याने टॅन रिमूव्ह होऊन जाते। 2. डागधब्ब्यांसाठी फेस पॅक। डागधब्बे चेहऱ्यावर असतील तर चेहऱ्याचा पूर्णतः रंगच निघून जातो। चेहऱ्यावरील निखारासाठी 2 चमचे ॲलोवेरा जेल व 2 चमचा गुलाब जल हे मिक्स करून चेहऱ्यावर 20 मिनिटांसाठी लावावा। त्यानंतर फेस पॅक धुण्याआधी हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करा। त्यानंतर चेहरा धुवून टाका। याने दागधब्बे कमी होतात। करून बघा, नक्कीच फायदा होईल तुम्हाला। 3. ऑइली स्किनसाठी उपाय। ॲलोवेराच्या पानांचा टोकदार भाग काढून टाका। त्याचे छोटे छोटे तुकडे करा व हे तुकडे पाण्यात टाकून 10 मिनिटे उकळवा। त्यानंतर पाणी थंड झाल्यानंतर ते तुकडे वरती काढून घ्या। त्याची पेस्ट करा। ही पेस्ट यामध्ये थोडेसे मध टाका आणि हे मिश्रण चेहऱ्यावर लावा। हे मिश्रण चेहऱ्यावरती 20 मिनिटं ठेवा। त्यानंतर चेहरा धुवून टाका। हा पॅक आठवड्यातून एकदाच लावायचा आहे। ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी हा पॅक खूप गुणकारी ठरतो। 3. सेन्सिटिव्ह स्किनसाठी। जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह आहे तर 1 चमचा ॲलोवेरा जेल, त्यात 1 चमचा काकडीचा रस, थोडेसे दही आणि गुलाबजल मिक्स करा। हे मिश्रण चेहरा आणि गळा यावर गोलाकार लावा। 15 मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवून टाका। या पॅकनी स्किनवर जर रॅश आली असेल तर ती सुद्धा नाहीशी होते। 5. डेड स्किन काढण्यासाठी। ॲलोवेरा जेलमध्ये काकडीचे तुकडे घालून मिक्स करून घ्या। त्यात थोडे ऑटोमिल टाका। या मिश्रणाला 5 मिनिटं चेहऱ्यावर आणि गळ्यावर गोलाकार स्क्रब करा। त्यानंतर 10 मिनिटे हे तसेच ठेवा व कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका। डेड स्किन पूर्णतः निघून जाते। हे होते आपले घरगुती 5 उपाय। ॲलोवेरापासून आपल्याला जे काही चेहऱ्यासाठी मिळतं हे खूप चांगलं असतं। त्यातून स्किन आपली नॅचरल पद्धतीने निखरून येते। हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो ना हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा। अशाच घरगुती टिप्स जाणून घेण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा।